नमस्कार, मी लतिका निंबाळकर. माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला फ्लावरची एक वेगळ्या पद्धतीने चवदार टेस्टी ग्रेव्हीवाली भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा अर्धा किलो फ्लावर घेतलेला आहे. अर्धा किलोला थोडासा कमी आहे कारण मी ह्याच्यामध्ये वाटाणा टाकणार आहे. आपण ताजावाला वाटाणा, तर त्याचे असे मोठे मोठे तुकडे करून घ्यायचे. छोटे मोठे तुमच्या आवडीप्रमाणे घेतले तरी चालेल. आता ह्याच्यात आपण साहित्य टाकून घेऊया. तर ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. अर्ध्या चमच्याला बी कमी हळद टाकलेली आहे. 1 चमचा धने पावडर टाकायचा, छोटा चमचा आहे. आणि 1 चमचा लाल मिरची पावडर, खाली मिरची पावडर आहे तिखटवाली, ह्याच्यामध्ये कलरवाली मिरची पावडर नाही आहे. आता हे आपण ह्याच्यामध्ये लगेच एक मोठा चमचा जो आपण चहा वगैरे पितो जेवतो त्या चमच्याच्या मापानं ही मक्याचं पीठ घेतलेलं आहे. आणि हे आपल्याला चांगलं मिक्स पहिलं करून घ्यायचं आणि नंतर मीठ टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घेतले बघा. हे सगळ्या साईडनं लागलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण मीठ टाकूया कारण हा मी फ्लावर धुवून नितळून घेतलेला, तरी पण थोडं तरी पाणी फ्लावरमध्ये राहिलेलं असते, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये पाण्याचा वापर करायचा नाही आहे. जर तुम्ही पूर्णपणे नितळून जर घेतलं तरच थोडासा पाण्याचा वापर करा. ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, कारण हे आता मीठ टाकल्यानंतर थोडं तरी पाणी सुटतं, कारण मग हे त्यासाठी तुम्ही पाणी पहिलं स्वच्छ नितळ करून घ्या आणि नंतर त्याच्यामध्ये कालवा. आता हे चांगलं मी मिक्स करून देते आणि 1-2 मिनटासाठी आपण असं ठेवूया. मसाला लावून आपण हे ठेवलं होतं बघा. ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, ह्या भाजीला चव छान येते. तुम्ही एकदम हॉटेलसारखी अशी भाजी अशी वेगळं काहीतरी मी तुम्हाला दाखवते. एकदा व्हिडिओ बघितलं की लाईक करा आणि कमेंट करा आणि कमेंटमध्ये मला सांगा तुम्हाला ही भाजीची रेसिपी कशी वाटली ती. कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे. तेल आपल्याला जास्त प्रमाणात टाकायचं नाही आहे, आपल्याला थोड्या प्रमाणात टाकायचे. आणि तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये बघा आपण असं एक सोडून घ्यायचं आहे. आणि नुसतं आपल्याला थोडंसं ह्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, कारण ह्याच्यामध्ये आपण जे मक्याचं पीठ टाकलेलं आहे ना त्याच्यामुळे ना एक तर छान होतं, म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. ह्याला एकसारखं हलवून घ्यायचं आणि मिडियम गॅसवर एकदा तेल गरम झालं की बस हलक्या हातानं भाजून थोडंसं फ्राय करायचं आपल्याला. साधारणसे करायचे, जास्त फ्राय नाही करायचं आपल्याला. असा बघा कलर चेंज होतोवर थोडंसं फ्राय करायचं आहे. हलकासा कलर चेंज झाला की नाही की मग हे काढून घ्यायचं आहे. आता हे मी काढून घेते. फ्लावर बघा काढून घेतलेलं, ज्या वाडग्यात आपण कालवलं होतं ना त्याच वाडग्यात काढून घेतलेलं आहे. बघा असा मक्याचं पीठ लागल्यानंतर असं बघा थोडंसं साधारण गोल्डन कलर आला की नाही की काढून घ्यायचे. छान लागतात खायला आणि चवीला भाजी एक नंबर होते. कढईमध्ये बघा थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे बारके 2 चमचे तेल टाकलेले आहे. त्यात जिरे, मोहरी, कढीपत्ता. तुम्ही ह्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला तरी पण चालेल. आणि एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कापून घ्यायचा एकदम. कांदा बघा हलकासा मी परतून घेतलेला आहे टाकल्यानंतर. तर ह्याच्यामध्ये बघा 2 चिमूट हिंग पावडर आणि थोडीशी आपल्याला हळद टाकायची. ही घरची असल्यामुळे मी बघा थोडीशी हळद टाकते, कारण त्याने कलर छान येतो. आणि कांदा चांगला भाजून घ्यायचा. कांदा बघा भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा 2 बिन तिखटाच्या मिरच्या बघा अशा लांबड्या असतात, त्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या. त्या थोड्याशा भाजल्या की ह्याच्यामध्ये 1 मोठा चमचा लसूण आणि आलं मी कुटून घेतलेलं आहे, ते टाकून द्यायचं. आता हे टाकल्यानंतर एक आपण मिनिटभर परतून घेऊया चांगलं, म्हणजे चांगलं परतलं जाईल आणि लसणाचा ह्याचा वास येणार नाही आहे. चांगलं परतून घ्यायचं. लसूण आणि आलं जी पेस्ट आपण जी टाकली होती ना ती परतून घेतलेली आहे बघा मिनिटभर चांगलं. तर ह्याच्यामध्ये बघा एक मोठ्या आकाराचं आपल्याला टमाटर टाकायचं आहे, पण बारीक कापून टाकायचं आहे. आणि आपण ह्याला थोडंसं परतून घेऊया. टमाटर टाकल्यानंतर बघा एक थोडंसं मी परतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे टमाटर सॉफ्ट व्हायसाठी मीठ टाकायचे. तर मीठ आपल्याला चवीप्रमाणे टाकायचे, भाजीला कमी जास्त जसं लागतं तसं. आता तुम्हाला ह्यातलं मी अजून एक सिक्रेट सांगते. जर तुम्हाला हे चांगली ग्रेव्ही पाहिजे असेल तर हे काय करायचं, 1 कांदा, 1 टमाटर, आलं अर्धा इंच आणि 1 गड्डी लसूण, असं हे सगळं कोथिंबीर वगैरे पेस्ट करून घेतली तरी चाललं. आता मी असं डायरेक्टली टाकलेलं आहे, पण तुम्ही ती पेस्ट मिक्सरला करून घेतली तर चव अजून छान येईल. तर ह्याच्यामध्ये आपण मिरची पावडर टाकून घेऊया. तर ही नुसती मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये गरम मसाला नाही आहे. तर हे मी 2 चमचे टाकलेले आहे छोटा. आणि आपण ह्याला फ्लावरला पण लावलेलं आहे, त्याच्यामुळे कमी टाका. आणि ह्याच्यामध्ये आपण ना पाणी टाकून घेणार आहे. तर ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया, म्हणजे हे जे आपला जे मसाला आहे तो चांगला शिजेल.
तर मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि आपण हा मसाला चांगला शिजवून देऊया। पाणी टाकल्यानंतर बघा ही आपली ग्रेव्ही बघा उकळलेली आहे चांगली, पण हे आपलं जे टमाटर कांदा जी टाकला होता ना त्याची चांगली पेस्ट झाली पाहिजे, शिजला पाहिजे चांगला, म्हणजे भाजी एक नंबर होते। ह्याच्यामध्ये आता आपण बघा गरम मसाला पावडर टाकायचे। मी ह्याची पण व्हिडिओ टाकलेले, भरपूर गरम मसाल्याचे व्हिडिओ टाकलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या, ते पण तुम्ही बघा। आता ह्याला आपण काय करायचं, एक 5 मिनटासाठी स्लो गॅसवर झाकून ठेवूया। ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे मी, की तुम्हाला एकदम वेगळ्या प्रकारे मी बनवून दाखवलेलं आहे। तर ह्याला आपण एक 5 ते 7 मिनटासाठी बारीक गॅसवर झाकून ठेवूया। 5 ते 7 मिनटं झालेत बघा, एकदम बारीक गॅसवर मी झाकून ठेवलं होतं। तर बघा हे आपला मसाला चांगला शिजलेला आहे। आणि तुम्हाला मी बोलली होती, तुम्हाला जरी असा नाही टाकायचा तरी मिक्सरला जरी बारीक करून एक कांदा भाजून त्याच्यामध्ये तो मसाला टाकला तरी छान लागतो। आता ह्याच्यामध्ये आपण वाटाणे टाकायचे आहेत बघा, एक वाटी वाटाणे फ्रेश घेतलेले आहेत। आता हे वाटाणे पण आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहे मी आता, आणि आपण हे वाटाणे शिजवून देऊया। म्हणजे भाजी तर बघा तुम्ही पुरीभर खा, चपातीभर खा, भाकरीभर खा, एकदम मस्त लागते। थोडंसं पाणी टाकून मी आता हे शिजवून घेणार आहे, कारण आपली ग्रेव्ही चांगली शिजलेली आहे बघा। हे त्याच्यामध्ये आता हे वाटाणे जास्त वेळ लागत नाहीत, हे ताजे वाटाणे आहेत आपले, फ्रेश वाटाणे लगेच शिजले जातात। आणि मिडियम गॅसवरच मी हे 2 ते 3 मिनटं मी शिजून देणार आहे। बारीक गॅसवर बघा मी झाकून ठेवलं होतं। ते बघा वाटाणे आपले चांगले वापरलेले आहेत, ते ताजे असल्यामुळे वेळ लागत नाही शिजायला, लगेच शिजतात ते। आता ह्याच्यामध्ये बघा ह्या टायमात फ्लावर टाकून द्यायचा, आणि आपला तर ह्या मसाला बघा ह्याच्यात राहिलेला आहे, कारण की आपण हा फ्लावर तळून घेतला होता आणि आपण ह्याच्यामध्येच मिक्स करून फ्लावर टाकला होता। तर ह्याच्यामध्ये मसाले तर त्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून ह्यात टाकून घेऊया। तर तुम्हाला बघा आता हे एवढं पातळ आहे, ह्याच्यामध्ये आता फ्लावर आपण जो वापरून घेतला होता, म्हणजे तळून घेतला होता, तवा शिजलेला आहे। पण तरी पण आपल्याला हलका जर शिजवायचा असेल, तुम्हाला अजून गाळ पाहिजे असेल तर ह्याच्यामध्ये अजून ग्रेव्ही ठेवली तरी चालेल। तर ह्या भांड्यामध्ये, ज्या भांड्यामध्ये आपण फ्लावर काढला होता, मसाला होता त्याला, तेच पाणी आपण टाकून घेऊया। बघा किती छान असं आहे, आणि हे चांगलं शिजवून घेऊया। मिडियम गॅसवर करायचा, फास्ट गॅसवर करायचा नाही आहे, म्हणजे भाजीला चव बघा, चव छान येते। जेवढी तुम्ही लहान गॅसवर कराल का नाही त्याच्यावर इतकी चव येते, फास्ट गॅसवर एवढं टेस्ट येत नाही भाज्यांना। तर आता मी झाकून ठेवते एकदम बारीक गॅसवर 10 मिनटासाठी। बारीक गॅसवर भाजी झाकून ठेवली होती बघा, किती छान अशी झालेली आहे आणि एवढी ग्रेव्ही झालेली आहे। ही तुम्ही चपातीवर खा, फुलक्यावर खा, पुऱ्यावर खा, एकदम चवदार अशी लागते। बाजरीची भाकरी, ज्वारीची भाकरी ह्याच्यावर खा, छान लागते आणि एकदम वेगळ्या पद्धतीनं करून दाखवलेली आहे। व्हिडिओ बघितले की एक लाईक करा, कमेंट करा, आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका।